आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। तळेरे एसटी बसस्थानकाच्या झालेल्या दुरावस्थेबाबत सामाजिक कार्यकर्त्या अस्मिता तळेकर यांनी आवाज उठवलाय। पाहूयात। मुंबई गोवा महामार्गावरील तळेरे हे महत्त्वाचं ठिकाण। एसटी महामंडळाच्या येणाऱ्या बहुतांश गाड्या या ठिकाणी येतात। मात्र इथे येणाऱ्या प्रवाशांना एसटी प्रशासनाकडून कशा पद्धतीनं सुविधा मिळते याचं वास्तव सामाजिक कार्यकर्त्या अस्मिता तळेकर यांनी सोशल मीडियातून व्हायरल करत सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे। सर्वसामान्य जनतेला सोयी देण्यात आजही एसटी प्रशासन अपुरं पडत आहे। त्यामुळे एसटी प्रशासनानं या मूलभूत सोयी सर्वसामान्य प्रवाशांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, अन्यथा असा उद्रेक सर्वसामान्य प्रवासी वर्गातून होणार हे नाकारून चालणार नाही। याकडे एसटी प्रशासनानं व संबंधित लोकप्रतिनिधींनी गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे। अस्मिता तळेकर, आज मी कणकवली तालुक्यातील तरळ्या गावचं भयानक वास्तव डेपोचं तुमच्या समोर आणणार आहे। तरळ्यातील बसस्थानक हे कणकवली तालुक्यातील इथे बसस्थानकाच्या बाजूला एक बाजारपेठ देखील आहे। बाजारपेठेतील काही प्रशासकीय अनावस्थेमुळे प्रवाशांचं जगणं कठीण झालेलं आहे। माझे मुख्य मुद्दे असे आहेत की सर्वात संतापजनक बाब म्हणजे अशी आहे की येथील महिला स्वच्छतागृहांचे दरवाजे नाही आहेत। परिस्थिती माता भगिनींनी आपली सुरक्षा आणि अब्रू कशी जपायची या महिलांना प्रश्न असा आहे माझा की या महिलांनी या असल्या घाणेरड्या तुटलेल्या दरवाजामध्ये बाथरूमला ज्या महिला जात आहेत त्यांनी आपली अब्रू कशी जपायची। स्थानकातील स्वच्छतागृह अक्षरशः तुंबलेली आहेत। सांडपाणी बाहेर वाहत आहे। मी तुम्हाला त्याचं दाखवते, दुर्गंधी कशी पसरली आहे, प्रवाशांचे कसे हाल होते। ह्याच्यामुळे आरोग्याला महिलांचा धोका निर्माण झालेला आहे। हे आहे सगळं संडासचं पाणी बाहेर येत आहे आणि ह्याचे दरवाजे असे तुटलेले आहेत। ही सगळी घाण आहे। येथील महिला कशा आतमध्ये जाणार हे मला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना मी सर्व निदर्शनास आणून दिलेलं आहे। तुम्ही स्वतः बघा, तुम्हाला समजेल। बाब अशी आहे की स्वच्छतागृहांना दरवाजे तर नाहीच आहेत, माता भगिनी आमच्या सुरक्षित नाहीत आहेत, यांची अब्रू कशी जपायची हा अस्मितेचा आमचा प्रश्न आहे। स्थानकातील स्वच्छतागृहे अक्षरशः तुंबलेली आहेत। सांडपाणी बाहेर वाहून जात आहे, दुर्गंधी पसरलेली आहे। एवढी बिकट परिस्थिती असून एसटी प्रशासन आणि जिल्ह्यातील जबाबदारी लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत आहेत। हे त्यांचं कर्तव्य नाही आहे का? आतमध्ये पाणी नाही आहे, महिलांना जायला जागाच नाहीये, सांडपाणी बाहेर येत आहे। पाण्याची टाकी हे आहे 1960 पासूनच हे बस डेपो आहे। ह्याच्यामध्ये कोणतीच सुव्यवस्था नाही आहे, ना पाणी ना बाथरूम। मग महिलांनी कसं सुरक्षित राहावं? एक बिकट परिस्थिती झालेली आहे इकडची, आणि इकडचे जे काही अधिकारी आहेत त्यांना सांगून देखील ते दुर्लक्ष करत आहेत। आणि ह्याचे सर्व पाठपुरावा करून मी प्रताप सरनाईक यांची भेट घेऊन, हे सरनाईक साहेब आपले परिवहन मंत्री असल्यामुळे मी सगळं त्यांच्या निदर्शनास आणलेलं आहे। 60 वर्ष 70 वर्ष जुना हा डेपो आहे। ही सर्व परिस्थितीचे पुरावे मी दिलेले आहेत। प्रशासनाला माझा आता थेट इशारा आहे, जोपर्यंत तळेरे बस स्थानकाची सुविधा तुम्ही सुधारत नाही आहे तोपर्यंत आम्ही असे शांत बसणार नाही।